मित्रांनो, आज आपण वर्ड्स इन इंग्लिश कोर्सचा 41st डे पाहतो. या 41व्या दिवसामध्ये आपण वर्ड्स यूज्ड इन द कंट्री हा लेसन पाहणार आहोत. मित्रांनो, जर आजपर्यंत तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या 50पेक्षा जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचं कमेंट लिहायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आता आपण वर्ड्स इन द कंट्रीचे शब्द पाहतो. पहिला वर्ड आहे माउंटेन्स. माझ्यानंतर शब्द बोलायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला इंग्रजी बोलण्याचा सराव पण होईल आणि त्याचा मराठी अर्थसुद्धा कळून जाईल. माउंटेन्स म्हणजे पर्वत शिखर. इट इज स्नोईंग ऑन द माउंटेन्स. इट इज स्नोईंग ऑन द माउंटेन्स. पर्वतावर बर्फ पडत आहे. पर्वतावर बर्फ पडत आहे. फॉरेस्ट म्हणजे जंगल. आय सॉ द टायगर इन द फॉरेस्ट. आय सॉ द टायगर इन द फॉरेस्ट. मी जंगलामध्ये एक वाघ बघितला. मी जंगलामध्ये एक वाघ बघितला. टाउन म्हणजे शहर. विच वे गोज टू द टाउन. विच वे गोज टू द टाउन. कोणता रस्ता शहराकडे जातो. कोणता रस्ता शहराकडे जातो. विलेज म्हणजे गाव. हाऊ मेनी इयर्स डिड यू लिव्ह इन युअर विलेज. हाऊ मेनी इयर्स डिड यू लिव्ह इन युअर विलेज. तुम्ही तुमच्या गावामध्ये किती वर्ष राहिला. तुम्ही तुमच्या गावामध्ये किती वर्ष राहिला. हिल्स अर्थात टेकड्या. डिड यू सी ॲनिमल्स ऑन द हिल्स. डू यू सी ॲनिमल्स ऑन द हिल. डिड यू सी ॲनिमल्स ऑन द हिल्स. डू यू सी ॲनिमल्स ऑन द हिल्स. तुम्ही टेकड्यावरती प्राणी पाहिलेले आहेत का. तुम्ही टेकड्यावरती प्राणी पाहिले आहेत का. लेक म्हणजे तलाव. हाऊ इज द वॉटर ऑफ दिस लेक. हाऊ इज द वॉटर ऑफ दिस लेक. या तलावाचे पाणी कसे आहे. या तलावाचे पाणी कसे आहे. फील्ड्स म्हणजे शेती. फार्मर्स वर्क इन द फील्ड्स. फार्मर्स वर्क इन द फील्ड्स. शेतकरी शेतामध्ये काम करतो. शेतकरी शेतामध्ये काम करतो. पाथ्स अर्थात छोटे रस्ते. वेअर डू दीज पाथ्स रीच. वेअर डू दीज पाथ्स रीच. हे छोटे रस्ते कुठे पोहोचतात. हे छोटे रस्ते कुठे पोहोचतात. रिव्हर्स म्हणजे नद्या. वेअर इज द ओरिजिन ऑफ दिस रिव्हर. वेअर इज द ओरिजिन ऑफ दिस रिव्हर. या नद्यांचे उगमस्थान कुठे आहे. या नद्यांचं उगमस्थान कुठे आहे. ओशियन अर्थात समुद्र. हॅव यू बीन टू द ओशियन. हॅव यू बीन टू द ओशियन. तुम्ही केव्हा समुद्राकडे गेलायत का. तुम्ही केव्हा समुद्राकडे गेलात का. फार्म म्हणजे शेती. फार्मर्स लिव्ह ऑन अ फार्म. फार्मर्स लिव्ह ऑन अ फार्म. शेतकरी शेतीवरती राहतात. शेतकरी शेतीवरती राहतात. ट्रॅक्टर म्हणजे ट्रॅक्टर. विच ट्रॅक्टर डिड यू बाय. विच ट्रॅक्टर डू यू बाय. विच ट्रॅक्टर डिड यू बाय. विच ट्रॅक्टर डिड यू बाय. तुम्ही कोणता ट्रॅक्टर खरेदी केला. तुम्ही कोणता ट्रॅक्टर खरेदी केला. वुड्स म्हणजे जंगल. विच वुड इज इट. विच वुड इज इट. हा कोणता जंगल आहे. हा कोणता जंगल आहे. वाईल्ड लाईफ म्हणजे जी जंगलामध्ये प्राणी राहतात त्यांना आपण वाईल्ड लाईफ असे म्हणतो. तर आता आपण त्याचं एक वाक्य पाहतोय. डिड यू सी द वाईल्ड लाईफ इन दिस फॉरेस्ट. डिड यू सी द वाईल्ड लाईफ इन दिस फॉरेस्ट. तुम्ही या जंगलामध्ये प्राण्यांचे संचलन पाहिले आहेत का. तुम्ही या जंगलामध्ये प्राण्यांचे संचलन पाहिले आहेत का. कन्झर्वेशन म्हणजे जे प्राण्यांना प्रोटेक्ट केलं जातं वाईल्ड लाईफमध्ये त्याला आपण कन्झर्वेशन म्हणतो. कन्झर्वेशन इज द प्रोटेक्शन ऑफ ॲनिमल्स. कन्झर्वेशन इज द प्रोटेक्शन ऑफ द ॲनिमल्स. प्राण्यांचे संरक्षण यालाच कन्झर्वेशन म्हणतात. प्राण्यांचे संरक्षण ह्यालाच कन्झर्वेशन म्हणतात. इन्सेक्ट्स म्हणजे किडे. डू इन्सेक्ट्स क्लाइंब ऑन द ट्री. डू इन्सेक्ट्स क्लाइंब ऑन द ट्री. किडे झाडावरती चढतात का. किडे झाडावरती चढतात का. वाईल्ड ॲनिमल्स अर्थात जंगली प्राणी. वेअर डू वाईल्ड ॲनिमल्स लिव्ह. वेअर डू वाईल्ड ॲनिमल्स लिव्ह. अर्थात जंगली प्राणी कोठे राहतात. जंगली प्राणी कोठे राहतात. प्लांट अर्थात रोप. विच प्लांट इज इट. विच प्लांट इज इट. हे कोणतं रोप आहे. हे कोणतं रोप आहे. बर्ड्स अर्थात पक्षी आणि फिश म्हणजे मासा. वेअर डू बर्ड्स ड्रिंक वॉटर. वेअर डू बर्ड्स ड्रिंक वॉटर. पक्षी पाणी कुठे पितात. पक्षी पाणी कुठे पितात. हाऊ डू फिश स्विम. हाऊ डू फिश स्विम. मासे कसे पोहतात. मासे कसे पोहतात. नेचर अर्थात निसर्ग. आय लाईक नेचर टू मच. आय लाईक नेचर टू मच. मला नेचर फार आवडतो. मला नेचर फार आवडतो. आता काही प्रश्नांचे आणि त्यांच्या उत्तरांच्या वाक्यांचा प्रॅक्टिस करतोय आपण. आर देअर एनी वुड्स ऑफ ऑर इन दिस फॉरेस्ट. Are there any woods or forests?
आर देअर एनी वुड्स ऑर फॉरेस्ट? आर देअर एनी वुड्स ऑर फॉरेस्ट? काय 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 तिथे जंगल आहेत? काय तिथे जंगल आहेत? आर देअर मेनी स्मॉल टाउन्स ऑर विलेजेस? आर देअर मेनी स्मॉल टाउन्स ऑर विलेजेस? काय तिथे छोटे शहर आणि गाव आहेत? काय तिथे छोटे शहर आणि गाव आहेत? कॅन यू सी वाईल्ड लाईफ इन युअर कंट्री? कॅन यू सी वाईल्ड लाईफ इन युअर कंट्री? काय तुम्ही तुमच्या देशामध्ये प्राणी पाहता? काय तुम्ही तुमच्या देशामध्ये प्राणी पाहता? कॅन यू सी द हिल्स हिअर? कॅन यू सी द हिल्स हिअर? कॅन यू सी द बर्ड्स ऑन द ट्री? कॅन यू सी द बर्ड्स ऑन द ट्री? आर देअर एनी इन्सेक्ट्स ऑन द ट्री? आर देअर एनी इन्सेक्ट्स ऑन द ट्री? अशा प्रकारे या शब्दांचा वापर भरपूर वाक्यामध्ये आपण करू शकतो आणि इंग्रजी बोलण्याचा आनंद घेऊ शकतो. मित्रांनो, जर आजपर्यंत तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि इंग्रजी बोलण्याचा भरपूर सराव करा. थँक्यू व्हेरी मच.